हे आहेत कुर्लेगावचे प्रगतिशील शेतकरी नितीन काकासो माने। आज आपण यांच्या आले प्लॉटला भेट देणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आले पिकाचं नियोजन, खत व्यवस्थापन, आळवणी आणि या आले पिकामध्ये त्याने केलेला प्रयोग, या सर्व गोष्टी आपण जाणून घेणार आहोत। चला तर भेटूया नितीन काकासो माने यांना। चला, स्वागत आहे आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये। आज आपण भेटणार आहोत, आपण आज भेट देणार आहोत आलेच्या शेतीला। एक प्रगतीशील शेतकरी कुर्लेगावचे शेतकरी आहेत, आपण त्यांच्या प्लॉटवर आलो आहे आणि त्यांची आज आपण आल्या पिकाची माहिती त्यांच्या तोंडून जाणून घेणार आहे। तर आपण त्यांना विचारू त्यांचा नमस्कार, आपलं नाव सांगा पहिला। नितीन काकासो माने, मुक्कामपूर राजाची कुर्ले, शिवकुपरा शेती फार्म राजाची कुर्ले। तर आपण हे आलं पीक करत असताना आलं पिकासाठी जमीन कोणत्या प्रकारची निवडली? जमीन आपण मुरमड पाण्याचा निचरा होणारी अशी जमीन निवडलेली आहे। आपण ह्या जमिनीत मशागत करताना कशा प्रकारे मशागत केली? ह्या जमिनीत आपण पहिल्यांदा नांगरलं, रोटावेटर मारलं, परत एकदा नांगरलं, परत रोटावेटर मारलं। शेणखत आपण एकरी एक 10 टेलर शेणखत टाकले आणि परत रोटावेटर मारून बेड सोडले। आपले आल्याची बियाण्याची निवड आपण कशी केली ह्याच्यासाठी? बियाणे आपण चांगल्या दर्जाचे बियाणे, चांगल्या क्वालिटीचे बियाणे, न लागलेले, न चांगल्या क्वालिटीचे बियाणे निवड केले। आणि ही लागण आपण कोणत्या तारखेला केली? लागणी आपली 22 मेची आहे। तुम्ही लागण करत असताना बेड किती फुटी बेड सोडलेला आहे त्याला? 5 फुटी बेडवर 3 लाईन आहेत, 3 लाईन। हां, तर मित्रांनो, ह्यांनी बेड आहे 5 फूट आणि त्या बेडवर 3 पट्ट्यांना लागण केली आहे। म्हणजे 5 फुटी बेड आहे, बेडवर 3 लाईन आहेत, त्या 3 लाईनीमध्ये आलं पीक लावलंय। तर ह्या आलं पिकाला आज किती दिवस झाले करून? सरासरी 90 ते 120 दिवस झाले। आपण हे आलं पीक लावल्यानंतर प्रथम काय काय केलं? पहिल्यांदा बियाण्याचं जर्मिनेटरमध्ये हे बीज प्रक्रिया करून लागण केली। उगवण झाल्यानंतर 19-19 कीटकनाशक, बुरशीनाशक ह्याचं आळवणी केलेलं आहे। परत दोनदा जीवामृतचं आळवणी केलं आहे, आपण जीवामृत बनवले। दशपर्णीचे 1-2-3 फवारणी झालेत, 1-2-3 आळवणी झालीत। तर ह्या आल्या पिकामध्ये प्रामुख्यानं तणाचा लय परिणाम होतो, म्हणजे भरपूर प्रमाणात तण येतं, शेणखत असतंय, रासायनिक खत असतंय, त्यामुळं ह्या पिकामध्ये तण येतं। ह्या तणाचं तुम्ही नियोजन कसं करताय? तण आपण बेडवरचं बांधतो, आपण मध्ये हा 1 फूट अंतर आहे, त्या 1 फूट अंतरात बैलाचं अवजार बनवले, त्या अवजाराने मधलं तण पट्ट्यातलं काढण्याची सोय केलेली आहे बैलानं। तुम्ही पहिली आळवणी कितव्या दिवशी घेताय तरी? पहिल्या आळवणी आपण 21व्या दिवशी घेतली। 21व्या दिवशी। तर त्या आळवणीमध्ये काय काय घेतलेलं? 19-19 जर्मिनेटर, कीटकनाशक, हुमिक ॲसिड घेतलेलं। आळवणी प्रथम आळवणी झाली, मग त्यानंतर दुसरी आळवणी काय काय घेतलेली? दुसऱ्या आळवणीला आपण जीवामृत आळवणी केली, 1000 लिटर जीवामृत तयार केलेलं, ते 1000 लिटर जीवामृत आळवणी केलं। तिसऱ्या आळवणीला परत मायक्रोन्यूट्रन 18-48, 17-44, परत हुमिक ॲसिड हे घेतलेलं। तर आता हा प्लॉट तुमचा जवळजवळ 22 मे म्हणल्यानंतर आता जवळजवळ 3 महिन्याचा प्लॉट आहे। आता 3 महिन्यात तुम्ही ह्यावर फवारणी किती वेळा केली आहे? जर आमुष पौर्णिमेला कीटकनाशकची फवारणी घेतो, आधीमध्ये जीवामृत, दशपर्णी ह्याची फवारणी घेतली जाते, टॉनिकची। याआधी तुमचं आलं असं म्हणजे तुम्ही ह्या आधी आलं करत होता का? हो, ह्याच्या आधी बस आपल्याला कळतं असं वडला जिथपर्यंत पहिल्यापासून घरच्यांचं आलं आहेच। तुम्हाला ह्या आल्याबंदी किती टनाचं उत्पन्न अपेक्षित आहे? कमीत कमी एकरी 40 गाड्याचा उत्पन्न अपेक्षित आहे आपल्याला। तर ही पीक म्हणलं की आलं पीक म्हणलं की नाजूक आलं, ह्या पिकाचं समजा नवीन शेतकरी जर हे पीक करणार असतील तर त्यांना काय सांगाल तुम्ही नियोजन? म्हणजे रासायनिक आणि सेंद्रियाची जोड करून वेळच्या वेळी फवारण्या, मायक्रोन्यूट्रन, कीटकनाशक ही फवारणी केले तर काय नाही होत। शेणखत हे पाहिजे ह्या पिकाला। आपण ह्या आले पिकामध्ये पहिली भर कोणत्या दिवशी केलेली, म्हणजे कितव्या दिवशी केलेली?
पहिले बार आपण उगवून आले की माती आपली कमी होती म्हणून उगवून आले की पहिल्यांदा एकदा केली हा. आणि आता एक 2 महिन्यांनी एकदा केली. म्हणजे 2 भरी तुम्ही झाली. तुम्ही या भरीला काय काय खत टाकले याला? भरला आता 24-24, 18-18, मायक्रोन्यूटन, ब्रँड, भूमाताचे लिंबू पेंट, भूमाताचं सेंद्रिय खत आणि आपलं सेंद्रिय खत जनावर गिर गायांचं आपण कंपाऊंडमधलं सेंद्रिय खत आहे ते चाळून पुतीवरून याला चाळा मारलेलं शेणखत घातले. तर आपण हे पीक करताय, या पिकामध्ये प्रामुख्यानं कोणकोणते रोग येतात? करपा, आळी आणि सडकूज हे रोग जास्त प्रमाणात येतात. त्या सडकुजीविषयी आपल्याला थोडक्यात माहिती द्या. म्हणजे सडकूज कशामुळे होते बाबा, त्याचं म्हणजे काय केल्यानं कशामुळे सडकूज होते? पाण्याचं प्रमाण जास्त झाले, रासायनिक खताचा समतोल बिघडला. जमीन पहिल्या जमिनीत किती वर्षापूर्वी आलाय, किती वर्ष ते जे लवकरात आल्यावाला असलं तरी सडकूज होते. त्यासाठी आपण कीटकनाशक सडकूज होणे त्यासाठी दुकानदाराच्या सल्ल्यानं सोडलं पाहिजे. आम्ही आता याला दशपर्णी अर्क तयार केलेला आपण ते सोडला 50-50 लिटर एकरी. तर आपण हे आलं करत असताना ह्या आलं पिकामध्ये आलं पीक हे किती दिवसाचं पीक आलं, म्हणजे किती दिवसानं काढलं जाते? तसं शास्त्रोक्त पद्धतीनं 7 महिन्याचं पीक आहे. 7 महिन्याचं. आपण किती ठेवताय का? आपण 9-10 महिने ठेवतोय, काय आडचाली पण ठेवतोय खोडव्याला. तुम्ही एकरी तुमचं उत्पन्न किती गाड्याचं असते? सरास आपण सुरूच्या लागणीला आपलं एकरी उत्पन्न 40 गाड्याचं आहे. आणि समजा मोहर ठेवलं तर काय 1.5 पट वाढतंय परत. मी अर्ध्या 40 निघणार तिथं 50-60 गाडी निघणार. तर आता ह्या आलं पिकात म्हणजे शेतकऱ्यांना, नवीन शेतकऱ्यांना जर आलं पिकाचं नियोजन करत असताना ह्यामध्ये महत्वाचं तुम्ही या आलं पिकासाठी काय करलं पाहिजे हे सांगा. म्हणजे भावानो, प्लॉट निरोगी होण्यासाठी काय करावं? जर आमोशा पौर्णिमेला फवारणी झाली पाहिजे, वेळच्या वेळी भांगलन झाली पाहिजे. तणाचा प्रादुर्भाव जास्त झाला तरी सुद्धा आपल्याला रोग जास्त येतात, करपा, कीड. स्वच्छ वावा राहिलं पाहिजे आणि आमोशा पौर्णिमेला कमीत कमी कीटकनाशकची फवारणी झाली पाहिजे. त्याच्या आधीमध्ये तुम्ही मायक्रोन्यूटन ही खताची फवारणी घेतली तरी चालते. तुम्हाला हे आलं करत असताना घरच्या कोणाकोणाची साथ लागते? घरातले सगळ्यांची साथ आहे. आपल्या भाव आहे, वडील आहे, चुलते आहेत, सगळ्यांचं म्हणजे सगळ्यांच्या एकमेकीनं म्हणजे सगळ्यांच्या सहकार्यातून हे आलं पिकाचं शेत उभं आहे. तर नवीन जे शेतकरी या शेतीकडं वळायच्या मार्गावर आहेत त्यांना तुमचा काय संदेश असेल? शेती परवडत नाही म्हणतात, पण शेती परवडते. पण शेतीतील योग्य लक्ष देऊन वेळच्या वेळी सगळ्या कामं झाली तर शेती परवडते. तर आपणाला मानेंनी आपल्या DMP प्राईम चॅनलला त्यांचा बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल त्यांचं आभार. आणि मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी DMP प्राईम यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.